नमस्कार, मी चाकरमानी असे. नमस्कार, मी पण चाकरमानी असे. हे तू चाकरमानी असस? हो. अरे वा. मग यंदाच्या वर्षी गावाक नाही जातलास? अरे आम्ही दरवर्षी गणपती गावात जातो. आम्ही मुंबईतच गणपती साजरा करतो. का? सुट्टीचा कारण बस सुट्टी नाही देणार ना. दरवर्षीची कारण असतात. हे नाही, दरवर्षी वेगळी कारण असतात. म्हणजे मागच्या वर्षी आमचा ऑफिस जॉईनिंग होता, त्याच्या आदल्या वर्षी माका झील झालो आणि त्याच्या आदल्या वर्षी माझं आजो गेलो. ए बस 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 बस. ह्यांचा कसा माहिती आहे, हे गावाक न येण्यासाठी कारण देतात आणि आम्ही गावाक जाऊसाठी ऑफिस मध्ये कारण देतो. अरे पण कधी कधी रेल्वेची तिकीट नाही गावना. रेल्वेची तिकीट नाही गावणं, मग लक्झरीने यावा. लक्झरी नाही परवडणं, मग एसटीने यावा. माझ्या बायकोक एसटी लागता. काय? म्हणजे यावर्षी आमची वर्सल नाही ना. अरे वर्सलचं काय सांगतास? अरे सण उत्सव साजरे करता की संगीत खुर्ची? एका वर्षी जायचं, एका वर्षी नाही जायचं. अरे सण कसो प्रत्येक वर्षी साजरो होऊ होयो. आम्ही गावाकडे पैसे पाठवतो. कसा ना, सण उत्सव पैशांनी नाही तर माणसांनी साजरा होता आणि आपला कोकण पैशांनी नाही तर माणसांनी समृद्ध हा. सण संस्कृतीने समृद्ध हा. आणि भावाशी काय आहे ना, गावच्या गणपती समोर आपण तासन तास बसू शकतो. थंय आपणाक पाठवून येऊन कोणी सांगणार नसता, ए भाई साहब लाईन में आगे बढ़ते रहिए. भावाशी अरे चल चल.